तुम्ही एका दिवसात मरत नाही, तुम्ही हळूहळू मरण पावता. उधान बाहेर पडेपर्यंत अशा काही तांत्रिक प्रक्रिया आहेत ज्यानं तुम्ही शरीर पुन्हा जिवंत करू शकता, जसं की अंतर्वस्त्र आणि अशा गोष्टी त्या जाळल्याच पाहिजेत, नाहीतर ते वेगवेगळ्या प्रकारच्या शक्तींचं ठिकाण बनत. माझ्या वडिलांच्या निधनानंतर माझ्याकडे त्यांचे अजूनही काही कपडे आहेत, पण मला ठाऊक आहे की काही परंपरांमध्ये मृत व्यक्तीचे कपडे ठेवू नये असं सांगतात, तर हे कसं हाताळावं? जेव्हा तुमचा जन्म झाला, तुमचा वाढदिवस कधी जिम? 1 ऑगस्ट. ओ, जवळ आलाय. तुम्ही एका दिवसात जन्माला आला नाहीत, जरी तुमचा एक ठराविक वाढदिवस असला तरी 9 ते 9.5 महिने लागले तुम्हाला जन्माला येण्यासाठी, नाही का? त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही मरण पावता, तुम्ही एका दिवसात मरत नाही, तुम्ही हळूहळू मरण पावता. जर एखादी व्यक्ती वैद्यकीय दृष्ट्या मृत घोषित झाली तरी ती पूर्णपणे मरत नाही. मला वाटतं आपण याबद्दल बोललोय आधी. 5 प्राण शरीरातले, ते बाहेर पडायला सुरुवात होते हळूहळू एक एक करून. भौतिक जीवन ऊर्जा, ज्याला साधारणपणे म्हणतात प्राण, त्याची 5 मूलभूत रूप आहेत. खर तर 10 आहेत, पण ते क्लिष्ट होईल म्हणून 5 मूलभूत रूप. यांना म्हणतात समान, प्राण, उधान, अपान आणि व्यान. समजा जर एखादा डॉक्टर निरीक्षण करतोय आणि त्याने घोषित केलं की त्या ठराविक क्षणी ती व्यक्ती मरण पावलीय, मग पुढच्या 21 ते 24 मिनिटात समान वायू बाहेर पडायला सुरुवात होईल. म्हणजे समान वायू जबाबदार आहे शरीराचं तापमान राखण्यासाठी. पहिली गोष्ट घडू लागते ती म्हणजे शरीर थंड पडू लागतं. पारंपरिक पद्धत एखादी व्यक्ती मृत आहे की जिवंत आहे ते तपासण्याची, म्हणजे ते नाक तपासतील. जर नाक थंड पडलं असेल म्हणजे तो मेल आहे. ते डोळे आणि इतर गोष्टी तपासणार नाहीत, ते फक्त नाक तपासतील. जर नाक थंड पडलं असेल म्हणजे तो मेल आहे. तर समान वायू त्यावेळेला बाहेर पडतो आणि त्यानंतर 48 ते 64 मिनिटात प्राणवायू बाहेर पडतो. त्यानंतर 6 ते 12 तासात उधान वायू बाहेर पडतो. उधान बाहेर पडेपर्यंत अशा काही तांत्रिक प्रक्रिया आहेत ज्यानं तुम्ही शरीर पुन्हा जिवंत करू शकता, पण एकदा का उधान बाहेर पडला की मग अगदीच तुरळक शक्यता आहे, पण ती एक अवास्तव शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त हे अशक्य आहे शरीर पुन्हा जिवंत करणं एकदा का उधान बाहेर पडलं. पुढची गोष्ट म्हणजे अपान. 8 ते 18 तासात हा बाहेर पडतो. व्यान, जो शरीर जतन करण्याचं काम करतो, तो बाहेर पडायला सुरुवात करेल त्यानंतर. तो बाहेर पडणं चालू ठेवू शकतो 11 ते 14 दिवसांपर्यंत, जर तो एक नैसर्गिक मृत्यू असेल तर. एके दिवशी असं घडलं, शंकरन पिल्ले कपाटात काहीतरी शोधत होता आणि काही वेळाने त्याची पत्नी आली आणि विचारलं काय करतोयस. तो म्हणाला नाही नाही काही नाही, मी काही करत नाहीये. पत्नी म्हणाली काही नाही काय म्हणतोस, मी पाहतीये तुला अर्ध्या तासापासून, तू आपलं मॅरेज सर्टिफिकेट वाचतोयस, काय झालंय? शंकरन पिल्ले म्हणाला मी एक्सपायरी डेट शोधत होतो. तर एक एक्सपायरी डेट जरी असली एखाद्याच्या मृत्यूसाठी, तरी ती व्यक्ती एक दिवसात मरत नाही. ती एक संथ प्रक्रिया आहे. खर तर ती आता सध्या घडते हळूहळू. योगाभ्यास करून तुम्ही मृत्यूच्या मार्गात काही अडथळे घालू शकता,
पण थांबवू शकत नाही, हो ना? दररोज योगाभ्यास तुम्ही करताय, काही अडथळे घालून ते संथ करताय, पण थांबवू शकत नाही. तर आज तुम्हाला माहिती आहे की तुमच्या जुन्या कपड्यापासून आपण तुमचा डीएनए घेऊ शकतो. तुम्ही गेल्यानंतर 100 वर्षानंतर आपण तुमचा क्लोन बनवू शकतो, हो ना? हो की नाही? माहिती आहे तुम्हाला, जर तुम्ही जे कोण आहात, किमान तुम्ही जे कोण आहात, याचे शारीरिक गुणधर्म तुमच्या कपड्यातून घेतले जाऊ शकतात आणि आपण तुम्हाला पुन्हा निर्माण करू शकतो. किमान असं कोणीतरी जो अगदी तुमच्यासारखा दिसतो, आपण शरीर निर्माण करू शकतो. म्हणजे तुमचं अस्तित्व अजूनही आहे त्या सगळ्या ठिकाणी. योगी लोक जेव्हा ते मरतात, ते स्वतःच आग लावतात स्वतःच्या राहत्या झोपडीला. तसं करण्याची एक पद्धत आहे, मी नाही सांगणार तुम्हाला, कारण मला तुम्ही या कॉटेजेसला आग लावायला नको आहे. तर ते नेहमी आग लावतात त्यांच्या राहत्या झोपडीला, कारण त्यांना त्यांच्या डीएनएचा एक अंशी मागे राहायला आणि जगायला नकोय. कारण एक प्रकारे तुमचं भौतिक शरीर अजूनही इथंच आहे. जर ते तुमचं शरीर पुन्हा निर्माण करू शकत असतील त्यापासून, तर अर्थातच ते इथंच राहिले नाही का? म्हणून प्रत्येक गोष्ट ज्याला तुम्ही स्पर्श केलाय, तुम्हाला ते जाळायचंय. प्रत्येक गोष्ट नष्ट झाली पाहिजे. याच कारणामुळे, हेच एक मुख्य कारण आहे की का लोकांना त्यांनी जमा केलेल्या वस्तू इतक्या कमीत कमी ठेवायच्या आहेत आध्यात्मिक मार्गावर. जर तुम्ही एखाद्या संन्याशाच्या खोलीत गेलात, तर तुम्ही पाहाल तिथे 3 जोडे कपडे व्यवस्थित घडी घालून ठेवलेले असतील. फक्त एक भांड पाणी पिण्यासाठी, एक ताट जेवण्यासाठी आणि एक चादर झोपण्यासाठी, फक्त एवढंच. एकही जास्तीची वस्तू नाही, कारण त्याला जगातल्या अनेक गोष्टींना स्पर्श करायचं नाहीये. त्याला ते अगदी कमीत कमी ठेवायचं आहे, कारण त्याला माहिती आहे जर त्याने त्याचं शरीर सगळीकडे विखुरलं, तर त्याला ते गोळा करून जाणं खूप अवघड होईल. म्हणूनच तो कोणत्याही प्रकारचा शारीरिक संबंध ठेवत नाही, कारण त्याला कळतं जर त्यानं त्याचं शरीर सगळीकडे विखुरलं, तर ते गोळा करायच्या वेळेला अतिशय अवघड जाईल. तुमची स्वतःची रक्ताची लोक तुमच्यासोबत यायला तयार होणार नाही. जेव्हा तुम्हाला जायचं असेल, ते नाही येणार. ते सगळे म्हणतील प्रेम आहेत, पण ते येणार नाहीत. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते, ती कोण आहे यावरून या गोष्टी हाताळल्या पाहिजेत. आजच्या जगात जिथं लोकांनी इतके कपडे गोळा केलेत जे 3 जन्म पुरतील, चपला गोळा केलेत ज्या 10 जन्म पुरतील, ते सगळं जाळणं अगदीच मूर्खपणाचं ठरेल. आणि असंही त्यांची जगण्याची पद्धत आणि ज्या पद्धतीनं ते मरण पावतात, ते असे की न चुकता त्यांना पुन्हा धरतीवर यावंच लागेल. ते सगळं जाळण्यात काहीच अर्थ नाही. किमान त्या गोष्टी ज्या खूप जवळ आहेत, जास्त जोडल्या गेलेल्या आहेत शरीराशी, जसं की अंतर्वस्त्र आणि अशा गोष्टी जाळल्या पाहिजेत. त्या जाळल्याच पाहिजेत, नाहीतर त्या जीवाचं जाणं सोपं होणार नाही. त्याला कळणार नाही, त्याला विवेक बुद्धी नसते हे समजायला की त्यांना इथं असावं की तिथं. तो कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, त्याच्याकडे निर्णय क्षमता नाहीये, कारण त्याच्याकडे विवेक बुद्धी नाहीये. एकदा का शरीर सुटलं की विवेक बुद्धी पण जाते. म्हणून कोणताही निर्णय नाही, फक्त प्रवृत्ती. अशा अनेक गोष्टी आहेत इथं ज्या शरीराशी निगडीत आहेत, म्हणून ते इथंच थांबून राहतात, विशेष करून पहिल्या काही दिवसांसाठी.
तर एखाद्याच्या घरात जर भरपूर वापरलेले कपडे असतील, जे की पाश्चिमात्य देशांमध्ये एक समस्या आहे, कपड्यांच्या प्रकारांमुळे आणि सामाजिक रचनेमुळे गोष्टी अशा आहेत की तुम्ही एखादं जॅकेट 6 महिन्यांपासून घालत असाल आणि ते कदाचित धुतलेलं नसेल, हो ना? तुम्ही ते वापरता आणि तसंच अडकून ठेवता, कारण तो थंड प्रदेश आहे आणि कदाचित तुम्हाला इतका घाम येत नसेल वापरायचा आणि अडकून ठेवायचं. अशी गोष्ट भारतात शक्य नाही. जर तुम्ही काही वापरलं तर ते लगेच धुतलं गेलं पाहिजे. कपड्याचं स्वरूप, वातावरण आणि सामाजिक रचना अशी आहे, पण तेही बदलते आजकाल अगदी तिथं सुद्धा, कारण बहुतेक लोक मेड इन चायना कपडे वापरत आहेत, मेड इन इंडिया नाही. तर ज्या पद्धतीचे कपडे ते वापरत आहेत, स्वाभाविकपणे ते वापरतात आणि अडकून ठेवतात, ते वापरल्यानंतर धूत नाहीत, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जात होती, प्रत्येक पैलू हाताळला होता, पण आपण ते गमावतोय मोठ्या प्रमाणात. हे कपडे पुन्हा पुन्हा वापरून असे अडकवले गेल्यामुळे हे तुम्ही प्रत्यक्ष प्रयोग करू शकता. बरं, आज आपल्याकडे कुत्रे आहेत. जर तुम्ही पोलिसांचा कुत्रा आणलात, जर तुम्ही इथं 1000 जॅकेट्स लावले आणि त्याला जिमचं जॅकेट शोधायला लावा, तो सहज जाईल आणि शोधेल, हो ना? नॉट गॉड, जस्ट अ डॉग. देव नव्हे, फक्त एक साधा कुत्रा. तर अर्थातच तुम्ही जे कुणी आहात ते तिथं लटकतंय त्या जॅकेटमध्ये अनेक प्रकार आहे, नाही का? की अगदी एक कुत्रा सुद्धा ते पाहू शकतो. म्हणून एकदा का असं असलं, जेव्हा एखादी व्यक्ती निघून जाते आणि तिचं शरीर अजूनही मागे राहिलंय अनेक स्वरूपात, ते वेगवेगळ्या प्रकारच्या शक्तींचं ठिकाण बनतं. फक्त त्या व्यक्तीच्या मागे राहिलेल्या ऊर्जा नाही, तर इतर वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती सुद्धा. निर्जन शरीर आहे तुमचं जॅकेट म्हणजे एक प्रकारे, ते असंच सोडणं चांगलं नाहीये. म्हणून एक तर तुम्ही ते ताबडतोब धुवून टाका. भारतात जर महागडे कपडे असतील तर ते सर्व कपडे धुवून टाकतील पहिल्या 10 ते 11 दिवसातच. ते सर्व कपडे धुवून टाकतील आणि अनेक ठिकाणी वाटतील, कधीच एका ठिकाणी नाही. तुम्ही तुमचे कपडे घेऊन एकाच कुटुंबात देत नाही. तुम्ही खात्री करता की जॅकेट तिकडे दिलंय, पॅन्ट तिकडे दिल्यात, हे तिकडे दिलंय, ते तिकडे दिलंय, जेणेकरून ते इतकं विखुरलं जाईल की त्याचं काही महत्व उरणार नाही, लक्षणीय उपस्थिती राहणार नाही. अन्यथा ज्या वस्तू शरीराच्या अगदी जवळ आहेत अशा सर्व गोष्टी फक्त जाळून टाका. यापैकी एक तरी गोष्ट तुम्ही केली पाहिजे. एक तर तुम्ही ते 50 राज्यात वाटलं पाहिजे, जेणेकरून म्हातारा गोंधळणार नाही की कुठं जायचं, किंवा तुम्ही ते जाळलं पाहिजे.